नागपूर आणि नॉनव्हेज म्हटलं की सावजी मटण किंवा चिकन हे आलंच. तर आज मी तुम्हाला सावजी चिकन घरच्या घरी कसं बनवायचं हे दाखवणार आहे. आणि तुम्ही सेम रेसिपीमध्ये मटण पण बनवू शकता. नागपुरी रेसिपी म्हटलं की थोडं तेल जास्त. आपण इथे घेतोय 4 टेबलस्पून तेल. तेल तापलेलं आहे. 3 कांदे बारीक चिरलेले. तुम्ही उभे चिरले तरी चालणार आहे. आणि छान असं परतून घ्यायचं. आपल्याला थोडेसे ब्राऊन होईपर्यंत परतायचे आणि मग आपल्याला बाकीचा मसाला घालायचा आहे. कांद्याचा रंग बदललेला आहे. आता आपण यात सगळे मसाले घालणार आहोत. आपण इथे घेतोय 2 टेबलस्पून धणे, 2 तमालपत्र, 1 टीस्पून राई, 1 चक्री फूल, 4 ते 5 लवंगा, 3 साध्या वेलच्या घेतल्यात आणि 1 मसाला वेलची, 1 टीस्पून शहा जिरं, 1 टेबलस्पून खसखस, 1 टीस्पून दगडफूल, 7 ते 8 सुक्या लाल मिरच्या, 2 इंच दालचिनी, 10 ते 12 काळी मिरी आणि 3 टेबलस्पून सुकं खोबरं. आणि आता हे सगळं खरपूस भाजून घ्यायचंय. हे सावजी चिकन बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने करतात. म्हणजे कोणी मसाला करून ठेवतात, साठवून ठेवतात, कोणी कांदा वेगळा भाजून घेतात, थोडा मसाला वेगळा भाजून घेतात. पण मी तुम्हाला त्यातल्या त्यात सोपी पद्धत दाखवते. शेवटी काय चव महत्वाची. गॅस बंद करूया. रंग पण बदललेला आहे आणि छान खरपूस भाजला गेलेला आहे. आता हे थंड होऊन द्यायचंय आणि मग मिक्सरला वाटून घ्यायचंय. मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण यात घालूया 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट. आता आपण यात थोडंसं पाणी घालणार आहोत आणि वाटून घेणार आहोत. यात आपल्याला 2 टेबलस्पून ज्वारीचं पीठ घालायचंय आणि पुन्हा थोडंसं पाणी घालूया. बघूया झालंय का. वाटण वाटून तयार आहे. कारण ते अगदी बारीक पण नाही करायचंय. काढून घेऊया. एका कढईत आपण 2 टेबलस्पून तेल घेऊया. तेल तापलेलं आहे आणि आपण इथे घेतलंय 1/2 किलो चिकन. ते घालणार आहोत. विथ बोन घेतलेलं आहे आणि हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडंसंच परतायचं आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये मसाला घालायचा आहे वाटलेला. यात पाणी घालूया. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यात घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण देऊन शिजवून द्यायचं आहे. साधारण 20 ते 25 मिनिटं आपल्याला लागणार आहेत. बघूया चिकन शिजलंय का. चिकन मस्तपैकी शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ते काढून घेऊया. आणि आता फुल तर्री. अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची. झणझणीत आणि चमचमीत सावजी चिकन तयार आहे. तुम्ही हे नक्की करून बघायचे. तुमच्या घरचे खुश होणारच आहेत आणि मला लगेच कळवायचे. अशा छान छान प्रादेशिक रेसिपीसाठी सबस्क्राईब करायचंय रुचकर मेजवानीला.